उन्हाळी धमाका ऑफर श्री विनायक व्हील्स प्रायव्हेट लिमिटेड कुडाळ. सुझुकीच्या दुचाकी खरेदीवर आता मिळवा विक्रमी लाभ. ग्राहकांसाठी घेऊन आलो आहोत विशेष उन्हाळी सवलती, आकर्षक फायनान्स योजना, गाडीच्या किमतीवर 100% कर्ज उपलब्ध, नो हायपोथिकेशन सुविधेसह, व्याजदर फक्त 5.99% सुरू. ऑफर 1 एप्रिल ते 30 एप्रिल 2026 पर्यंत वैध. नियम व अटी लागू. कोकणचा नेता की महाराष्ट्राचा, असा प्रश्न डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष राजा माने यांनी मंत्री उदय सामंतांना विचारला. यावर त्यांनी अतिशय खोचक उत्तर दिलंय. ते नेमकं काय म्हणाले एकदा ऐकाच. तुम्ही तेल लावलेल्या पैलवानाच्या तालमीत ही दीर्घकाळ राहिलेला आहात, त्यामुळे तुम्ही आमच्या सापडायला तयार नाही. खरात असो नाही तर शिंदे साहेबांची श्रद्धा वगैरे असो, तरीही स्वतःला तुम्ही कोकणचे नेते मानता की महाराष्ट्राचे नेते मानता? मी या कॉम्पिटिशनमध्येच नसतो. मी तर कोकणामध्ये एकदा जाहीर सभेमध्ये सांगितलं की माझा उल्लेख असा केला होता बॅनरवर, कोकणचा नेता. मी त्यांना सांगितलं तो नेता काढून टाका आणि कोकणचा कार्यकर्ता असेल. या कॉम्पिटिशन कोकणच्या नेत्यांमध्ये फार वाढलेली आहे, त्याच्यामुळे मी त्याच्यामध्ये नाही आणि मला ते अडकून राहायचं नाही. महाराष्ट्राचा नेता तर नाहीच नाही. आता काही लोक बघा, काही लोक स्वतःलाच लोकनेता म्हणून घेतात, काही लोक स्वतःला हिंदूंचा नेता म्हणून घेतात, काही लोक मला त्याच्यामध्ये अजिबात म्हणजे जायचं पण नाही. मी जर काम करतोय जनता माझ्यासोबत राहील, मी जर काही चुकलो तर जनता मला बाजूला करेल, या तत्वावर विश्वास ठेवणारा मी आहे. त्याच्यामुळे कोकणचा नेता, महाराष्ट्राचा नेता, आज इथून सांगतो की मी कुठच्याही रेसमध्ये नाही. आणि हे तर मी कोकणात अनेक वेळा सांगितलं, ज्याला कोणाला कोकणचा नेता व्हायचा आहे त्यांनी व्हावं आणि आमच्या कोकणचा विकास करावा. आम्ही त्याच्यासोबत आहोत. मी मंत्रिमंडळातला 3 नंबरचा नेता राहणार. तुम्ही कोकणमध्ये कुठल्याही नंबरवर कुणी राहा, मी कोकणात कार्यकर्ता आहे, राज्यात मंत्रिमंडळामध्ये. असं तर इनडायरेक्ट मेसेज. नाही, इनडायरेक्टली मेसेज नाही. मी तुम्हाला त्याच्यामध्ये मी कृपया मला नकारात्मक घेऊ नका. नकारात्मक मी तुमच्या सगळ्या गोष्टी वैयक्तिक मी सकारात्मक घेतलेला आहे, पण मांडताना मी माझी भूमिका मांडली आहे. तुमच्याबद्दल नितांत आदर आहे. तुम्ही जो आदरानं माझा उल्लेख केला त्याबद्दल पण काय माझं म्हणणं आहे. पण मी माझ्यावर जे सहकारी आले त्यांना जरी विचारलं तरी चालेल. मी आजही कार्यकर्ता म्हणूनच राबतो. म्हणजे मी अजून तुम्हाला पुढे जाऊन सांगतो की माझा पूर्ण दिवसाचा कार्यक्रम ज्यावेळी संपतो, एक कितीतरी वर्ष गेली 25 वर्ष तुम्ही कोणालाही विचारा रत्नागिरीमध्ये, तो 11 वाजता संपू दे, 12 वाजता संपू दे, जे राजकारणातले पूर्वीपासूनचे जे माझे मित्र आहेत त्यांना भेटूनच मी घरी जातो. त्याच्यामुळे राजकारण आणि कसं आहे, काही लोकांचं राजकारणावर पोट असतं, माझं तर राजकारणावर अजिबात पोट नाही. आणि काही लोकांची महत्वाकांक्षा एवढी आसुरी असते की आता मी इथनं म्हटलं गोव्यातनं मला ट्रम्प व्हायचं आहे, शक्य आहे का? जसं रोज सकाळी 9 वाजता सांगितलं जातं की हे होणार आहे, मी ते होणार आहे. काल त्यांनी सांगितलं की पश्चिम बंगालला ममता दीदी येणार आहे, पण सुपडा साफ तिथं झाला. कशाला अशी भवितव्य आणि भविष्य व्यक्त करायची? आपण आपल्यापुरतं बघायचं. आणि म्हणून मला असं वाटतं की मी ह्या नेत्यांच्या रेसमध्ये कुठच्याच नाही. माझ्यावर नेत्याचा विश्वास आहे, याच्यात मी समाधान आहे.